नमस्कार. कुक विथ योगिता मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्याशी शेअर करते आहे कोल्हापूरची झणझणीत मिसळ पावची रेसिपी. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल, तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे मला सपोर्ट करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1.5 कप मोड आलेले मटकी घेतलेले आहेत. त्या बघू शकता छान याला मोड आलेले आहे आणि सर्वात आधी आपण याला उकळून घेऊया. तर एका कुकरमध्ये मी याला घालते आणि यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. पाणी थोडं जास्त घातलं तरी चालेल कारण आपण याच पाण्याचा वापर करणार आहोत समोर. तर आपण याला एक शिट्टी लावून घेऊया. त्यासाठी आपण यामध्ये थोडी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून मटकीला आतपर्यंत चांगली चव लागेल. आणि कुकरचं झाकण बंद करून मी याला हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घेते. तोपर्यंत आपण यासाठी वाटण बनवून घेऊया. आणि त्यासाठी मी इथे 3 कांदे घेतले मीडियम साईजचे आणि खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. आपण याला भाजून घेऊया. तर चांगला असा काळपट कलर येतपर्यंत आपण याला भाजून घेऊ. या पद्धतीने टाकलं तर जी ग्रेव्हीची चव आहे ना, ते एकदम मस्त लागते. तर बघू शकता इथे खोबरं माझं भाजून झालेलं आहे. याला बाजूला करून घेऊया. याचप्रमाणे कांदेसुद्धा या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण अशी काळी झाली पाहिजे वरून. याला सुद्धा मी काढून घेते. आता एका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तीळ घेतले आहे. अर्धा चमचा खसखस टाकून घेऊया आणि इथे सुकी लाल मिरची घेतली आहे. आता आपण याला छान भाजून घेऊया. याचा कलर छान चेंज होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कलर छान चेंज झाला पाहिजे. आता आपण याला काढून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मी ते खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला होता, त्याला मी या पद्धतीने कापून घेतलेला आहे. यासोबतच आपण आता जे तीळ आणि खसखस मिरची जी भाजून घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घेऊया. सोबतच थोडी कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं पाणी घालून याचं आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर मी याला मिक्सरला लावून घेते. तर बघू शकता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि आता आपण याला साईडला ठेवून देऊया. आता एक पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेऊया. यामध्ये थोडे मोहरी आणि जिरा घालून घेऊया. यासोबतच हिरवी मिरची घालूया. तर मी इथे 2 हिरवी मिरची घेतल्या या पद्धतीने बारीक कापून घेतलेल्या. सोबतच थोडासा गोड लिंब सुद्धा टाकूया. याने मस्त चव लागते. आणि मी इथे 1 कांदा घेतलेला आहे. या पद्धतीने पातळ कापून घेतलेला आहे आणि याला आपण परतून घेऊया. खूप जास्त नाही शिजवायचं आहे. हलका-हलका सॉफ्ट होतपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. तर बघू शकता खूप जास्त डार्क नाही केलेला आहे मी. या पद्धतीनेच आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये उकळलेले बटाटे घालून घेऊया. तर मी इथे 3 बटाटे उकळून घेतले आहे आणि याला या पद्धतीने हातानेच फोडून घालायचं आहे. यावर काही मसाले टाकूया. थोडंसं हळद पावडर टाकूया, धना पावडर आणि मी इथे चाट मसाला घेतलेला आहे, म्हणजे याला छान अशी चटपटी चव लागेल. आणि यासोबतच मीठसुद्धा मी घालून घेतलं आहे आणि आता याला छान मिक्स करून घेऊया. सगळे मसाले एकजीव होण्यासाठी मी इथे थोडंसं असं पाणी शिंपून घेते आणि आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि याला सुद्धा मिक्स करून घेऊया. तर आपली बटाट्याची चटपटीत भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता याला साईडला ठेवून देऊ आणि बघू शकता कुकर आपला झालेला आहे, थंड झालेला आहे. आता याला खोलून घेऊया आणि मटकी आपली छान वाफवून तयार झालेली आहे, बघू शकता. तर आता आपण यासाठी मसाला बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला आता मिसळ बनवायची आहे. मिसळ बनवण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर मिसळमध्ये सहसा थोडं जास्तच तेल घातलं जातं, पण तुम्ही जर कमी खात असाल तर कमी घालू शकता. तर यासोबतच तेल गरम झाले आहे आणि मी यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आहे, 2 कलमीचे तुकडे घातले आहे आणि 2-3 लवंग घातले आहे. सोबतच अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे
आणि कांद्याला छान आता गुलाबी कलर येतपर्यंत आपण परतून घेऊया. म्हणजे खूप जास्त डार्क कलर नाही पाहिजे, पण हलका असा शिजला पाहिजे, म्हणजे सॉफ्ट झाला पाहिजे. तर बघू शकता कांदा आपला परतून झालेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा अद्रक लसणची पेस्ट घालूया आणि याला पण छान परतून घेऊया. म्हणजे अद्रक लसणचा जो कच्चापणा आहे तो निघून जायला पाहिजे, तोपर्यंत आपण याला परतून घेऊ. तर बघू शकता मस्त असा कलर आला आहे आणि छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. आता हे वाटण सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया आधी. आणि वाटण असं मस्त शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून साईडनी तेल सुटेल आणि आपला मसाला चांगला भाजला जाईल. मस्त असं भाजून घ्यायचं आहे. मसाल्यावरच सगळं डिपेंड असतं. म्हणजे मसाला छान भाजला गेला की भाजीला कलर छान येतो. म्हणजे आपण जे तर्री बनवणार आहे त्याला कलर छान येतो. तर बघू शकता मसाला आपला छान असा भाजून झालेला आहे. म्हणजे साईडने मस्त असं तेल सुटायला लागलं आहे. तर आता आपण यामध्ये काही सुखे मसाले टाकूया. तर यामध्ये 2 चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकला आहे. पाव चमचा हळद, सोबतच धने पावडर टाकून घेऊया 1 चमचा. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकला आहे आणि यासोबतच मी इथे 3 ते 4 चम्मच आपला जो कांदा लसूण मसाला असतो तो टाकलेला आहे. तर मिसळमध्ये तो आवश्यक असतो. त्याने मस्त अशी चव येते आणि खायला एकदम मस्त लागते. तर कुठल्याही ब्रँडचा तुम्ही कांदा लसूण मसाला टाकू शकता यामध्ये. तर या पद्धतीने छान मसाला मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये 1 टमाटरची प्युरी केली आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि आता मसाल्याला छान परतून घेऊया. तर मी इथे 2 ते 3 मिनिट छान याला परतून घेते, म्हणजे टमाटर पण आपला छान शिजेल. तर बघू शकता मसाला आपला छान असा ड्राय झाला आहे, म्हणजे सगळे मसाले जे आहे मस्त असे परतून झालेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया जे आपण मटकी वाफवून ठेवलेली आहे किंवा शिजवून ठेवली आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया आणि याला पण छान मिक्स करून घेऊया. तर हे थोडं आपल्याला घट्ट वाटत असेल, पण आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर पाणी ना गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून तर्री छान येईल आणि भाजीला कलर छान येईल आणि आपली मिसळ छान अशी तर्रीदार बनेल. तर मी इथे गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर आता आपण याला छान 5 ते 6 मिनिटं उकळू देऊया आणि याला मस्त शिजू देऊया. म्हणजे कलर पण छान येईल अजून आणि खायला पण चव मस्त लागेल. तर यामध्ये आपण आता मीठ घातलेलं नाहीये. तर आता आपण इथे अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. तर मीठ जरा जपून टाकायचं आहे, कारण आपण आधीसुद्धा मटकी शिजवताना मीठ घातलेलं आहे. त्यामुळे मीठ जरा जपून टाकूया आणि इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी याला 5 ते 6 मिनिटं छान उकळू दिलं आहे. तर बघू शकता कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे. आपली तर्री आणि याला काय कटसुद्धा बोलतात. असा मस्त असा कलर आला आहे याला. खायला सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही याला नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती मस्त असा तर्री आलेली आहे. याला काय अजून रोगन सुद्धा म्हणतात आणि कट सुद्धा म्हणतात. तर आपली अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. तर आपण याला सर्व्ह करून घेऊया. सर्व्ह करण्यासाठी सर्वात आधी आपण जो बटाट्याची भाजी बनवली आहे ती एका प्लेटमध्ये घालून घेऊया. यावरून आपण थोडी मटकी टाकून घेऊया यावर आणि फरसाण टाकून घेऊया आणि आता वरून मस्त असं आपण जे तर्री आपण जे बनवलेलं आहे रस्सा तो टाकून घेऊया. मस्त अशा झणझणीत आपली जी मिसळ आहे ते तयार झालेली आहे. रंग एकदम मस्त आलेला आहे. सोबतच कांदा आणि लिंबू हे आवश्यकच आहे आणि पाव घेतलेले आहे. तर चला आपण यावर आता ताव मारूया. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, मित्रांना फॅमिलीमध्ये शेअर करा आणि माझं हे नवीन चॅनल आहे त्यामुळे मला सपोर्ट करा आणि अशीच मी नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन.
तर रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. बाय बाय. टेक केअर.